राज्यपालांना हटवण्यासाठी मंत्रिमंडळात ठराव मंजूर करा, संजय राऊतांचा शिंदे फडणवीस सरकारला सल्ला, पंतप्रधानांसमोर ठाण मांडून बसा अशाही सूचना। एखादा निर्लज्जच त्या पदावरती राहू शकतो, उदयनराजेंची राज्यपालांवर सडकून टीका, वेड्याच्या इस्पितळात पाठवण्याचंही सूचक वक्तव्य। शिवरायांसंबंधी आता मंगल प्रभात लोढांचं वादग्रस्त वक्तव्य, शिवराय आग्र्याहून सुटले तसे शिंदे शिवसेनेमधून बाहेर पडले असं वक्तव्य। गुजरातमध्ये आज पहिल्या टप्प्याचं मतदान, 89 जागांवर 788 उमेदवार रिंगणात, मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल, हार्दिक पटेल, रिवाबा जडेजांचं भवितव्य ठरणार। गद्दार एकनाथ शिंदेंची शिवरायांशी तुलना, हा तर महाराष्ट्राचा अपमान, आदित्य ठाकरेंनी व्यक्त केला संताप। सलग 8व्या दिवशी शेअर बाजारात तेजी, नवा उच्चांक गाठत बाजाराचा निर्देशांक 64,467 वर। स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लांबणीवर पडणार, सुप्रीम कोर्टातली सुनावणी जानेवारीपूर्वी अशक्य, तर हायकोर्टात प्रभाग रचनेवर 20 डिसेंबरच्या आत निर्णय नाही। समृद्धी महामार्गाचं 11 डिसेंबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते होणार लोकार्पण, नागपूरच्या 2 मेट्रो मार्गांचंही उद्घाटन होणार। अभिनेत्री स्वरा भास्कर ही राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रेमध्ये सहभागी, मध्य प्रदेशातल्या उज्जैन मध्ये आहे आज भारत जोडो यात्रा। आफ्ताब पुनावालाची आज नार्को टेस्ट, पॉलिग्राफी चाचणीपेक्षा वेगळं काय सांगणार याची उत्कंठा। औरंगाबाद मध्ये आजपासून रिक्षा चालकांचा विविध मागण्यांसाठी बेमुदत संप, 283 कलमानुसार होत असलेली कारवाई थांबवण्याची मागणी। 2024 पर्यंत भाडेवाढ न करण्याचा बेस्टचा निर्णय, बेस्टकडून महापालिकेला बजेट सादर, जमा खर्चामध्ये आहे 2,000 कोटींचा फरक। मोठे प्रकल्प राज्याबाहेर का गेले याचा शोध घेण्यासाठी माजी न्यायमूर्तींची समिती स्थापन करण्याची उदय सामंत यांची घोषणा, 60 दिवसात अहवाल मागवणार। जालन्यात राज्यपालांविरोधामध्ये मराठा मोर्चाचा आक्रमक पवित्रा, 7 डिसेंबरला जालना जिल्हा बंदची हाक। ठाकरेगडाचे शिवसेना नेते सुरेश जैन यांना जामीन मंजूर, जळगाव मनपासमोर फटाके फोडून जल्लोष, जैन राजकारणात सक्रिय होण्याची चर्चा। विजय देवरकोंडाची ईडीकडून चौकशी, लायझर सिनेमाच्या फंडिंगचा वाद, फेमाचं उल्लंघन केल्याचा ठपका। दिल्लीतल्या दारू घोटाळ्यामध्ये तेलंगणाचे मुख्यमंत्री के सी राव यांची मुलगी, ईडीच्या रिमांड रिपोर्टमध्ये के कविता यांचंही नाव। G20 देशांच्या संघटनेचं अध्यक्षपद आजपासून भारताकडे, स्टार्टअप, आपत्ती निवारण, पर्यावरण भारताच्या अजेंड्यावर। इसिसचा म्होरक्या अबू हसन अब हाशमी अल कुरेशीचा युद्धात मृत्यू। फुटबॉल वर्ल्ड कप मध्ये अर्जेंटिनाला सूर गवसला, पोलंडवर 2-0 विजय, सौदी अरेबिया विरुद्ध पराभूत झाल्यानं मेक्सिको वर्ल्ड कप बाहेर।